नमस्कार मंडळी, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण नाचणीचं आंबील कसं बनवायचं ते बघतोय. खूप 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 रिक्वेस्टेड रेसिपी आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, नाचणी थंड असते. नाचणीचे आंबील खाल्लं की घामोळ्या किंवा जे पुरळ येतात गरमीमुळे ते अंगावर येत नाहीत. तर यासाठी काय करायचं, तर 2 चमचे नाचणीचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये 4 चमचे पाणी घालायचं आणि मिक्स करून रात्रभर भिजत ठेवायची. इथे मी हे नाचणीचं पीठ रात्रभर भिजवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हे जर अजून आंबवायचं असेल, आंबील करतो त्यामुळे जितकं पीठ आंबेल तितकी त्याची चव किंवा स्वाद छान उतरतो. तर तुम्ही एक दिवस रात्रभर ठेवा, दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा आणखी त्यामध्ये 2 चमचे पीठ ॲड करून पाणी घालून ठेवू शकता. हवं तर तुम्ही ताकामध्ये पण हे भिजवू शकता, म्हणजे हे आणखी छान आंबलं जातं. आता 2 चमचे पीठ आहे नाचणीचं, त्यासाठी आपण इथे 2 कप पाणी घेतोय कढईमध्ये आणि पाण्याला व्यवस्थित उकळी काढून घ्यायची. चला तर मग इथे पाण्याला व्यवस्थित उकळी आली की हे जे नाचणीचं पीठ आहे आपण रात्रभर आंबवून घेतलंय, हे थोडं थोडं यामध्ये घालायचं आणि ॲट द सेम टाईम ढवळून घ्यायचं. त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. थोडं थोडं घालत ढवळून घ्यायचं. मस्त. आता गॅस चालू करते मी आणि यामध्येच आपण 2 लसूण पाकळ्या मी किसून घेतल्या त्या घालते. हे नंतर तुम्ही आंबील बनवताना पण मिक्स करू शकता लसूण, पण मग त्याचा तो कच्चा फ्लेवर आहे तो उतरतो, म्हणून मग मी हे शिजवून घेते थोडंसं, म्हणजे त्याची चव छान उतरते आंबीलमध्ये. हिरवी मिरची बारीक चिरलेली, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतली तरी चालेल. थोडंसं जिरपूड आणि मीठ चवीपुरतं. आणि आता हे छान असं 7 ते 8 मिनिट किंवा 10 मिनिट शिजवून घ्यायचं. जो नाचणीचा पिठाचा कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत. चला तर मग इथे हे नाचणीचं आंबील छान असं दाटसर झालं आहे, तुम्ही बघू शकाल. जवळपास एक 10 ते 12 मिनिट एकसारखं ढवळत मी शिजवून घेतलं आहे, लो टू मीडियम हीटर. आता हे आपल्याला पूर्णपैकी थंड करून घ्यायचं, पूर्ण थंड करून घ्यायचं. हवं तर तुम्ही आणखी शिजवून हे दाटसर करून घेऊ शकता, पण ही कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे, कारण जसजसं ते थंड होत जातं तसतसं आणखी दाटसर होत जातं. त्यामुळे मी आणखी हे घट्ट नाही करत आहे. हे असंच आपण थंड करून घेऊयात. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurajrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. चला तर मग इथे आंबील व्यवस्थित थंडगार झालं की तुम्ही इथे बघू शकाल छान असं दाटसर झालं आहे, घट्ट झालं आहे. आता काय करायचं, अर्थातच सर्व करायचं. तर सर्व करण्यासाठी ग्लास घ्यायचे आणि ग्लासमध्ये बेसला हे एक चमचाभर आंबील घालून घ्यायचं. आणि याच्यावर मस्त असं थंडगार ताक घालायचं. ताक घालून झालं की हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नाचणीचं आंबील आणि ताक. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपलं नाचणीचं आंबील पिण्यासाठी तयार. सर्व करताना वरनं थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकतो. आता हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने सर्व केलं जातं. म्हणजे कर्नाटकामध्ये जर म्हणाल
तर कर्नाटकामध्ये बारीक चिरलेला कच्चा कांदा घालून ते सर्व केलं जातं जेव्हा सर्व करतात तेव्हा. तर वेगवेगळ्या पद्धती आहेत बनवायच्या पण सर्व करण्याच्या पण. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ट्राय करू शकता. तर नक्की बनवून बघा. बनवून पाहिलं, आवडलं तर फोटो काढून शेअर करा आणि लिंक कॉपी करून मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर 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 सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.